हॅलो एव्हरीवन. तर आपण बघत होतो मागच्या लेक्चरमध्ये आपण अनालॉजी समसंबंध या टॉपिक मधला जो शब्दसंग्रह हा टॉपिक आहे आपला तो आपण बघितला होता. त्यानंतर आज आपण आकृत्या, संख्या आणि अक्षरमाला, इंग्रजी अक्षरमाला अल्फाबेटिकल सिरीज जी आहे ती आपण बघणार आहोत. ओके, चला मग. विचारलं आपल्याला पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे. तर मग आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येणार हे आपण बघणार आहोत. आकृत्यांचा आपण टॉपिक आता आधी घेणार आहोत. पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे, इथं एक आकृती दिली आहे, तिचा संबंध या पदाशी, या आकृतीचा संबंध या पदाशी. काय सांगितलं आपल्याला? पहिल्या पदाचा संबंध हा दुसऱ्या पदाशी आहे. मग जसा संबंध पहिल्या आणि दुसऱ्या आकृतीचा आहे तसाच तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीचा संबंध असणार आहे. ओके, तर मग आपल्याला बघायचं यामध्ये या आकृतीचा कसा संबंध जुळलेला आहे. काय काय दिलं इथं? इथं या दोन्ही बॉक्स मध्ये जशाला तसं सेम त्यांनी ठेवलं आहे. पॅरलल लाईन्स आपल्याला दिल्या आहेत सरळ. त्यानंतर इथे आडव्या लाईन्स आहेत आणि इथं त्यांनी क्रॉस दिले आहेत. त्यानंतर इथं सेम त्यांनी उलट केलंय. खालच्या बॉक्स मध्ये जशा लाईन्स आहेत तशाच इथं वरच्या बॉक्स मध्ये दिल्या आहेत आणि इकडच्या ज्या वरच्या बॉक्स मध्ये आहेत ते इकडं खालच्या बॉक्स मध्ये दिल्या आहेत. मग आपल्याला चेंज काय करायचंय? या दोन ठिकाणी त्यांनी सेम ठेवलाय. मग या आकृतीमध्ये सुद्धा आपल्याला या दोन ठिकाणच्या ज्या काही डायरेक्शन्स दिल्या आहेत त्या आपल्याला सेम ठेवायच्या आहेत. मग कोणतं आहे? 3 स्टार आणि 3 गोल आपल्याला दिले आहेत. राऊंड कुठे आहेत? 3 स्टार आपल्याला शोधायचे. 3 स्टार आपल्याला इथं कुठेच दिसत नाहीये. याचा अर्थ त्यांनी इथं पण त्यांची चेंज केलेली आहे असं असू शकतं, कारण की सेमच आहे तर आपल्याला समजणार तर नाही, पण ऑप्शन मध्ये नाहीये. याचा अर्थ आपल्याला ते उलट दिलंय त्यांनी. मग इथं आपण चेंज करू शकतो त्यांची जागा. आपल्याला 3 सर्कल इथं खाली पाहिजेत, जे इथं आहेत आणि इथं आहे. ही आकृती क्रॉस करणार आहे आपण, कारण की इथं आपलं ऑप्शनच गेलं ना. ऑप्शन कमी कमी करत यायचं. मग हे 3, त्यानंतर इथं पाहिजे आपल्याला 3 स्टार पाहिजे. इथं 3 स्टार आहेत, इथं नाही आहेत, इथं फक्त 2च स्टार आहेत. ओके, आपला आन्सर इथं चालय. ऑप्शन नंबर फर्स्ट आपलं आन्सर आहे, कारण की इथं या आकृतीमध्येच आपल्याला 3 स्टार पाहिजे होते. 3 स्टार फक्त एकाच ठिकाणी आहेत, दुसरं कोणत्याच ठिकाणी 3 स्टार नाही आहेत. इथं 3 स्टार आहेत. ठीक आहे, आपण घेऊन चालू अजून पुढे. असं समजू की इथं आहेत असं असू शकतात. मग आपण चेंज करून बघू. त्यानंतर इथं आहेत 2, इथं 2 स्टार, 2 ट्रायंगल आहेत. ते 2 ट्रायंगल आपल्याला इथं 2 ट्रायंगल आहेत, इथे 2 ट्रायंगल आहेत, इथे आहेत, इथे आहेत. चल नेक्स्ट, दुसरा क्वेश्चन काय आपला? नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2. इथे 2 बॉक्स दिले आपल्याला. त्यानंतर इथं सर्कल आहे. इथे सर्कल आहे मध्ये ऑप्शन मध्ये सर्कल दिले आहेत आपल्याला. इथे खाली दिला आहे ट्रायंगल आणि वर आहे सर्कल. हा सर्कल त्यांनी पूर्ण गोल केलाय. त्यानंतर इथं त्यांनी ट्रायंगल आणि सर्कल दिला, पण ट्रायंगलला गोल केलं. इथं त्यांनी सर्कलला गोल केला आणि इथं ट्रायंगलला. ओके, त्यानंतर इथं जे उभे होते त्यांनी इथं आडवे केले. याची जागा इकडे चेंज केली, याची जागा इथं वरती. हे इथं आलंय, हे इथं गेलंय. मग इथं पण सेम आपल्याला काय करावं लागणार? हा इथं जाणार आणि हा इथं येणार. राईट. मग इथं आपला सर्कल जो आहे तो त्यांनी गोल केलेला आहे पूर्ण. आपल्या आकृतीमध्ये 4th नंबरला जे येणार ते सेम जसं त्यांनी इथं सर्कल गोल केलाय, इथं ट्रायंगल गोल केला. मग इथं सर्कल गोल आहे, इथं आपला स्क्वेअर गोल आला पाहिजे. ठीक आहे, स्क्वेअर भरलेला पाहिजे. म्हणजे इथं स्क्वेअर भरलेला आहे का? नाही. मग हा स्क्वेअर भरलेला नाही, याचा अर्थ हे आपला आन्सर असू शकत नाही. आणि इथं दोन्ही भरलेले, आपलं दोन्ही भरलेले पाहिजेत का? नाही. मग हा पण आन्सर गेला आपला. त्यानंतर 2 आकृत्या फक्त आपल्याकडे राहिल्यात. मग आपण काय म्हटलं होतं? आकृत्या आपल्याला चेंज करायची, डायरेक्शन चेंज करायची. आपल्याला हा जो सर्कल आहे हा वरती पाहिजे आणि हा स्क्वेअर इथं आला पाहिजे.
मग या आकृतीमध्ये सर्कल आपला इथं आलाय आणि स्क्वेअर खाली, आणि स्क्वेअर आपल्याला पूर्ण भरलेला पाहिजे. इथं काय झालंय, इथं त्यांनी सेम जागा तीच ठेवली त्यांची, फक्त स्क्वेअरला ब्लॅक केलंय त्यांनी. तर मग हे सुद्धा चुकीचं आहे, हे आपलं आन्सर आलं. ओके, समजतंय तुम्हाला आकृत्यांवरचे प्रश्न कसे येणार आहेत. दोन आकृत्यांमध्ये जो संबंध तुम्हाला दिला आहे तो संबंध तिसरा आणि चौथ्या आकृतीमध्ये तुम्हाला शोधायचा आहे. तिसरा सेम आधी हा शोधून घ्यायचा, त्यानंतर आकृती ठरवून ठेवायचं की आपल्याला आन्सर काय येणार आहे. ऑप्शन मध्ये जाण्याआधी आपलं फिक्स पाहिजे की आपल्याला इथं ही गोष्ट पाहिजे, कारण की आपल्याला इथलं लॉजिक समजलेलं असेल, त्यानंतर आपण खाली ऑप्शन चेक करायचे. ओके, चला अजून काय प्रश्न बघूया. चला, तर हा प्रश्न आपल्याला विचारला आहे. या आकृतीसोबत संबंध आहे, तर मग इथला आपल्याला या आकृतीचा संबंध विचारला आहे. इथली जी आकृती आहे ही आपल्याला विचारली आहे. पहिली आकृती काय म्हणते, मग पहिल्या आकृतीमध्ये एकच वेळेस हाफ स्टार काढला, परत एकदा त्याला बॉर्डर लाईन पण दिली म्हणजे दोनदा, त्यानंतर वर एक छोटस सर्कल काढला आहे. त्यानंतर सेकंड वाल्या आकृतीमध्ये त्यांनी हा जो स्टार शेप काढलाय, हाफ स्टार शेप, तो फक्त सिंगल लाईन आहे, इथं डबल लाईन आहे, इथं सिंगल लाईन आहे. ओके, त्यानंतर वरती इथे फक्त सिंगल सर्कल होता, इथं दोन सर्कल त्यांनी दिले आहेत. राईट, आणि मग हे इथला एक जो लाईन होती ही लाईन त्यांनी काढून इथं एक सर्कल एक्स्ट्रा दिला. ओके, मग सेम इथं एक स्टार दिला, पूर्ण स्टार दिलाय त्यांनी, आणि स्टारच्या वरती दोन वेळेस आपल्याला स्क्वेअर काढला आणि त्याच्यामध्ये परत एक स्क्वेअर काढला, म्हणजे दोनदा स्क्वेअर आहे. मग इथं सेम त्यांनी तेच केलं. मग इथं आपल्याला कसं यायला पाहिजे, अशी आकृती असं यायला पाहिजे, दोन वेळेस स्टार, म्हणजे इथं स्टार आहे, इथं स्टार पाहिजे, पण तो दोन वेळेस येणार, म्हणजे बाहेर एकदा आतमध्ये एकदा, आणि वरती येणारा जो आहे इथं स्क्वेअर येणार, इथं सर्कल आहे इथं स्क्वेअर येणार, पण किती वेळेस येणार, फक्त एक वेळेस, कारण आपल्याला इथली आकृती त्यांनी विचारली, म्हणजे पहिल्या आकृतीसारखी आकृती पाहिजे आपल्याला. ओके, मग ऑप्शन बघू आपण. पहिलं ऑप्शन काय आपलं, सेम स्क्वेअर आपल्याला जसा पाहिजे तसाच आहे, आणि स्टार आपल्याला पाहिजे तसाच आहे, पण आपल्याला आतमध्ये एक स्टार पाहिजे. राईट, मग ही आपला ऑप्शन नाहीये. त्यानंतर सेकंड स्टार करेक्ट आहे, आपल्याला दोन स्टार पाहिजे, हे आतमध्ये आहे, स्टारच्या आतमध्ये एक स्टार आहे, पण आपल्याला इथं स्क्वेअर फक्त सिंगल पाहिजे होता, म्हणून हे ऑप्शन पण कटलं. त्यानंतर थर्ड ऑप्शन मध्ये सिंगल आपल्याला स्टार दिला, आपल्याला सिंगल स्टार नाही, आपल्याला डबल स्टार पाहिजे, म्हणजे हे ऑप्शन पण गेलं. त्यानंतर इथं आहे फोर्थ ऑप्शन मध्ये दिलंय त्यांनी, डबल स्टार दिलाय आपल्याला आणि वरती सिंगल स्क्वेअर, मग हे आपलं आन्सर ऑप्शन नंबर 4. ओके, चला त्यानंतर हा क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. चला, काय विचारलंय त्यांनी, सॉल्व्ह करायला वेळ पुरत नसेल तर थोडा वेळ व्हिडिओ पॉज करायचा आणि त्याच्यानंतर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा. ओके, चला नंतर मग चेक करा तुमचं करेक्ट आलंय की नाही. इथं काय विचारलंय त्यांनी, दोन बॉक्स दिलेत, स्क्वेअर आहे, त्यानंतर परत आतमध्ये एक स्क्वेअर काढला आणि मध्ये मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे. त्यानंतर पुढचं काय, तसंच सेम दोन स्क्वेअर आपल्याला दिले, बट त्यांनी फुल लाईन्स काढल्या, म्हणजे काय केलंय त्यांनी, इथं हाफ, हे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह नाहीये, हे त्यांनी जे पूर्ण आपण क्रॉस करतो तसं न करता हाफ छोटासा केलंय, आणि त्यालाच पुढे त्यांनी पूर्ण केलं आणि ह्या कनेक्ट केलं लाईन्स. ठीक आहे, सेम तसंच पुढे आपल्याला क्वेश्चन दिलाय त्यांनी, पुढची ही आकृती सर्कल दिलंय, स्क्वेअरच्या मध्ये सर्कल आहे, इथं स्क्वेअरच्या मध्ये स्क्वेअर होता, इथं स्क्वेअरच्या मध्ये सर्कल आहे, इथं जसं मल्टिप्लिकेशनचं चिन्ह होतं तसं इथं ऍडिशनचं चिन्ह आहे. मग या सेम मल्टिप्लिकेशनला आपण जसं केलं तसंच इथं ऍडिशनला आपण करूयात. हे कनेक्ट केलं आपण, सेम आपल्याला स्क्वेअरच्या मध्ये पाहिजे सर्कल, मग स्क्वेअरच्या मध्ये सर्कल इथं आहे, इथं आहे, इथं स्क्वेअरच नाही, स्क्वेअर मध्ये सर्कल पाहिजे होतं आपल्याला, मग हे ऑप्शन गेलं आपलं. हे प्लस स्वस्तिक हे तयार होत नाही,
हे असं आपल्याला पाहिजे आणि ते आहे ऑप्शन नंबर 3 मध्ये. ओके, मग काय आला आपला आन्सर? ऑप्शन नंबर 3. सेम जशी आपण आकृती तयार केली सेम आपल्याला ऑप्शन मध्ये मिळाली. ओके, समजतात ना? चल, अनालॉजी मधला आकृत्या हा टॉपिक आता आपण कंप्लीट केला. त्यानंतर आपण पुढच्या लेक्चर मध्ये आता संख्या हा टॉपिक बघूया. ओके, चल भेटूया नंतर पुढच्या लेक्चर मध्ये. थँक्यू.